लग्नात मानपान केला नाही व मुले होत नाहीत या कारणावरून अकनूर येथील एका विवाहितेस सासू व नवऱ्याने रॉकेल ओढून पेटवल्यामुळे त्या विवाहितेचा मृत्यू झाला. याबाबत राधनगिरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. राधनगिरी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की प्रमिला हिचे अकनूर येथील प्रमोद पांडुरंग सुतार यांच्याशी विवाह झाला जून 2015. विवाह झाल्यानंतर 6 महिन्यापासून प्रमिला हिला लग्नात सोने घातले नाही, माहेरून पैसे आण म्हणून उपाशी ठेवून मारहाण करण्यात आली. तसेच मुलं होत नाहीत, दवाखान्यात किती पैसे घालायचे म्हणून पती प्रमोद व सासू मंगल यांनी शुक्रवारी दिनांक 2 रोजी प्रमिला हिच्या अंगावरती रॉकेल ओतून पेटवून दिल्यामुळे गंभीर जखमी होऊन तिचा मृत्यू झाला. याबाबत पती व सासू विरोधात राधनगिरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक उदय डुबल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल कुंभार करीत आहेत. RK न्यूज प्रतिनिधी पत्रकार सागर धुंद्रे, राशिवडे.